काकी आज काय बनवत आज आहे? मी कच्च्या केळीची भाजी बनवत आहे. कच्च्या केळ्या व्यवस्थित एकदम सोलून घेते मी, कारण वरचं पूर्ण साल काढायची असते त्याची, तरच भाजी छान होते. साईसकट भाजी बनवायची नाही, व्यवस्थित काढून घ्यायची. मी व्यवस्थित सोलून घेते ते केळी. साईने सगळं पूर्ण सोडून घेतले. आता मी बारीक बारीक करते, ती छोटे छोटे तुकडे करून घेतले. आता ते केळी मी धुवून घेते. आता त्यासाठी साहित्य: कांदा, मिरची, कढीपत्ता, लसूण आणि किसलेलं खोबरं ओलं बारीक केलेलं आहे बघा, खोबरं किसलेलं, जिरं, राई, हळद आणि मीठ. आता गॅस पेटवले मी, तेल गरम झालं, त्यात जिरं राई टाकले मी फोडणीला. मिरची टाकते हरवायला, लसूण टाकली मी, कढीपत्ता आणि कांदे 2 मीडियम साईजचे घेतले बारीक चिरून. ते व्यवस्थित फ्राय व्हायला पाहिजे. एकदम फ्राय करते मी, हलवून बघा, व्यवस्थित घेते. स्लो गॅसवरती घ्यायचं आहे, फास्टवरती नाही घ्यायचं आहे. आता मी त्याच्यामध्ये हळद टाकले, फ्राय झालेलं आहे. 1 मिनिटच फ्राय करायचं आहे. एकदम हळवून घेतलं. आता मी त्याच्यामध्ये केळी चिरलेली टाकते. केळीची भाजी सेम बटाट्याच्या भाजीसारखी दिसते आणि चविष्ट पण लागते खायला. व्यवस्थित हळवून घेतले मी स्लो गॅसवरती. आता मी मीठ टाकते. मीठ आपल्या चवीनुसारच टाकायचं आहे, कोणाला कमी जास्त लागतं. आता मी झाकण मारून ठेवलं. आता झाकण काढलं आहे, वाफेवरती शिजवले आहे, पाणी वगैरे टाकायचं नाही. आता मी बघते व्यवस्थित झाले की नाही. वरून खोबरं टाकते मी किसलेलं. तर ते मी मिक्स करून घेणार आहे. झालं. आता मी वरून कोथिंबीर टाकते. कोथिंबीर बारीक चिरते मी. कोथिंबीर टाकून झाल्यावरती हळवून घेतल्यावरती व्यवस्थित हळवून घेतले. झाली माझी भाजी व्यवस्थित. प्लेट मी सजवले. केळीची भाजी, तांदळाची भाकरी आणि चावल. बाय.